नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कढीपत्ता कोथिंबीरची चटणी बनवून दाखवणार आहे। झटपट चटणी आणि ही चटणी कमीत कमी 5 ते 6 दिवस टिकल। फ्रीजमध्ये ठेवली तर बाहेर जर ठेवली तर 2 ते 3 दिवस टिकल। त्यासाठी बघा एक वाटी भरून कढीपत्ता घेतलेला आणि कढीपत्त्याची पानं थोडीशी अशी मोठी आहेत, छोटी छोटी पण आहेत, धुवून पूर्ण पुसून घेतलेली आहे। ती कोथिंबीर घेतली। कोथिंबीर कशी घेतली माहिती आहे का? देठा सकाळी घेतलेली आहे, जे देठा पण खाल्लेली चांगली असते ती। छोटा अर्धा चमचा बघा जिरं घेतलं, 1 चमचा छोटा घेतला तरी पण चालू शकते। एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे। अख्खा मोठे मोठे तुकडे करून जरी तुम्ही घेतले तरी चालेल। त्यासाठी 1 गड्डी लसूण घेतलेला आहे, 2 छोटे तुकडे फक्त मी आल्याचे घेतलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ पाहिजे, अर्धा लिंबू पाहिजे। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। खूप जणांनी अशी कमेंट केली होती की झटपट असं रोजच्या रोज खाण्यासाठी काहीतरी दाखवा, तर हे तुम्ही 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी असं बनवून ठेवलं तरी पण चालू शकते रोज बनवण्यापेक्षा। तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, थोडासा जास्त घेतला तुम्ही अजून तरी चालू शकते। कोथिंबीर टाकायची, त्याची देठं कधीच आपण अशी फेकून द्यायची नाही, देठाची बी चटणी छान होते। आता ही लसूण आणि आलं टाकायचं, जिरे टाकायचे, कांदा टाकायचा आहे। कांदा मी असा बारीक कापून घेतला होता, तुम्हाला सांगितलं मोठा जरी घेतला तरी चालेल, कारण मिक्सरला आपल्याला बारीकच करायचं आहे। चवीप्रमाणे मीठ टाकायचं, त्यात टाकायचे मिरच्या, ह्या तिखटवाल्या मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त केल्या तरी चालेल। ह्या छोट्या छोट्या अशा आकाराच्या मिरच्या आहेत, त्या तुम्ही मोठ्या पोपटी कलरच्या कोणत्या पण घेतल्या तरी मिरच्या चालू शकतं। ह्याच्यामध्ये बघा हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, लिंबाचा आपल्याला रस टाकायचा। लिंबाच्या रसामुळे काय होतं, चव पण छान येते आणि खराब पण होत नाही। आता याला पाण्याचा वापर करायचा नाही, बंद चालू करून बारीक करायचं, असं दरदर जरी झालं तरी पण चालेल। मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे, बंद चालू करून बारीक करायचं, पाण्याचा वापर करायचा नाही। मस्त अशी होते बघा, आणि ह्याच्यापेक्षा बारीक करायची ना, अशी दरदरीच पाहिजे आपल्याला। त्यासाठी काय करायचं, एकदा चालू करायचं, परत बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, मस्त असे होते ना। अशा पद्धतीनेच आपल्याला डाळ भाताबर म्हणा, भाकरीबर, चपातीबर तोंडी लावायला, नुसती चटणीवर जरी खाल्लं तरी चालेल। फक्त मिरचे तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।